आज मकर संक्रांतीचा दिवस आहे, तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा। मकर संक्रांतीच्या दिवशी जे आहे ते महिला वर्ग हळदी कुंकू पण साजरा करतो, तर सर्व महिला वर्गांना हळदी कुंकवाच्या खूप खूप शुभेच्छा। नमस्कार, मी मनीष सावंत, तुमचा होस्ट, तुमचा दोस्त आणि कोकण विथ मनीष या आमच्या प्रोग्राममध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। येथे कोकणातील प्रत्येक गोष्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो। मकर संक्रांतीच्या दिवशी महिला वर्ग जो आहे तो आपल्या घरात हळदी कुंकूचा समारंभ ठेवतो। प्रत्येक महिला, विवाहित महिला आपल्या घरी ठेवते। ती ठेवल्यानंतर इतर सर्व महिलांना बोलवते, त्यांच्या कपाळावर हळदी कुंकू लावते। एक गृहोपयोगी वस्तू जी आहे ती एकमेकांना दिली जाते। हळदी कुंकू ठेवण्यामागचं मुख्य कारण म्हणजे आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी आयुष्यासाठी प्रत्येक महिला आपल्या घरात हा कार्यक्रम ठेवते। तर माझ्या घरात पण आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे। माझी आई हा साजरा करते। हा कार्यक्रम कसा साजरा होतो मी तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ थ्रू दाखवणार आहे। आता आपण आपल्या घरी जाणार आहोत, चला। मकर संक्रांत हा भारतातील पौष महिन्यात येणारा एक शेती संबंधित सण आहे। भारतीय संस्कृती ही कृषी संस्कृती आहे। या दिवसामध्ये शेतात येणाऱ्या मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात। हरभरे, ऊस, बोरे, गहू, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून ते देवाला अर्पण करतात। बायका उखाणे घेतात। हा सण जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात येणारा सण आहे। महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा केला जातो। यास भोगी 13 जानेवारीला, संक्रांत 14 जानेवारी आणि किंक्रांत 15 जानेवारी अशी नावे आहेत। संक्रांतीत तिळाला फार महत्त्व आहे। हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण करण्यासाठी तीळ खातात। तीळ वापरण्याचा दुसरा अर्थ स्निग्धता। स्निग्धता म्हणजे स्नेहमैत्री। या स्नेहाची मिश्रण गुळात करतात। स्नेहाची गोडी वाढावी हा त्यातला हेतू। या दिवशी तिळगुळाची देवाणघेवाण करायची, स्नेह वाढवायचा, नवीन स्नेहसंबंध जोडायचे, जुने असलेले समृद्ध करायचे, तुटलेले आवर्जून पूर्ववत करायचा हा कार्यक्रम असतो। विवाहित महिला या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात। सुवासिनी महिला एकत्र येऊन हा समारंभ साजरा करतात। यामध्ये एक महिला आपल्या घरी हळदी कुंकू समारंभ आयोजित करते आणि अन्य महिलांना बोलवते। यामध्ये विशिष्ट पूजा, सण आणि या निमित्ताने महिलांना आमंत्रित करून त्यांच्या कपाळावर हळद आणि कुंकू लावते। पान सुपारी दिली जाते, अत्तर लावले जाते, अंगावर गुलाब पाणी शिंपडलं जातं। काही प्रसंगी ओटीही भरली जाते। माझ्या आईला वेगवेगळ्या घरातून हळदी कुंकू समारंभासाठी निमंत्रण आलं आणि त्यात या काही गृहोपयोगी वस्तू देण्यात आल्या। तुमच्या गावात, तुमच्या घरात हळदी कुंकू समारंभ कसा साजरा केला जातो, तुम्ही कोणत्या वस्तू देतात, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। ओम घे, तिळगुळ घे, गोड गोड बोल, गोड गोड बोल, पाहते मला गोड गोड बोला। तर मित्रांनो, कोकणातील मकर संक्रांत आणि हळदी कुंकू समारंभ मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला। आय होप या कार्यक्रमाविषयी माहिती तुम्हाला भेटली असेल। असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो। जर तुम्हाला कोकणातील अजून अशा व्हिडिओ पाहायचे असेल तर आमच्या गझलींचे कोकण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा। मी मनीष सावंत, भेटतो तुम्हाला नेक्स्ट एपिसोडमध्ये। तोपर्यंत खुश राहा, हसत राहा, समाधानी राहा, तुमची काळजी घ्या, तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला।